दिव्याज किचन मॅजिक यूट्यूब चॅनलवर आज आपण बघणार आहोत फणसाचे सांदण किंवा ढोंडस. 1 कपभर फणस, त्याच्यानंतर पाऊण कप गूळ, अर्धा कप रवा, 1/4 कप शेंगदाणे, रवा थोडा बारीक घ्यायचा, तूप आणि केशर. कोकणातलं प्रसिद्ध डिश आहे, चवीला अप्रतिम, स्वीट डिश म्हणायला हरकत नाही. फणसाचा फ्लेवर मस्तपैकी, वेलची जायफळ पावडर. आणि आता ह्याच्यामध्ये 1 कप आपण कोकणातली डिश आहे ओले खोबरे घेणार आहोत. ओले खोबरे आवडीनुसार अर्धा किंवा 1 कप घेतलं तरी चालेल, पण ओल्या खोबऱ्याची चव मात्र ह्याला ना अप्रतिम जाते. आता ओले खोबरे आणि फणस रसाळ घ्या, कापा घ्या, कसाही तुम्हाला आवडेल तसा. मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचा. रसाळ असेल तरी चालेल, मला कापा मिळाला. फणसाची चव त्याच्यात उतरली पाहिजे. मिक्सरला छान असं ते गरगरवून फिरवून घ्यायचं आहे, एकदम मऊ नाही करायचं आहे. ते फणसाचं जरा असा चांगला पेस्ट झाली पाहिजे. त्याच्यानंतर पॅनमध्ये 2 टेबलस्पून तुपात रवा आपल्याला लाल होईपर्यंत छान असा फुलवायचा आहे, परतून घ्यायचं आहे. आपण शिरा पण ह्याला म्हणू शकतो, सेम शिऱ्यासारखाच प्रकार, पण त्याला ताटात थापून थंड करून वड्या पाडल्या जातात. त्याला आपण सांदण किंवा ढोंडस म्हणतो. ढोंडसचे खूप प्रकार आहेत. आता ह्याच्यामध्ये रव्याऐवजी ना तुम्ही तांदळाचा रवा पण वापरू शकता, त्याने पण हे अप्रतिम होतं. रवा छान फुलला, लाल रंग आला की त्याच्यामध्ये ना एका बाजूला मी उकळतं पाणी ठेवलं आहे. साधारण अर्धा कप रवा आहे, तर 1 कपापेक्षा म्हणजे पाऊण कप तरी उकळतं पाणी त्याच्यात ॲड करायचं. तुम्ही अंदाजानुसार थोडं कमी जास्त केलं तरी चालेल, कारण परत आपण फणस आणि ओलं खोबऱ्याची जी पेस्ट बनवली आहे ती त्याच्यात ॲड करणार आहोत. ओलं खोबरं आणि फणसाची जी पेस्ट बनवणार ना, त्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आता पाणी घातल्यानंतर वाफ आल्यावर थोडासा कॅमेरा मी मागे घेतला. आता याला छान उकळी एक आली, थोडंसं ते आटतं अंगाचं, म्हणजे घट्ट होतं की मग आपण जे वाटलेलं आपलं आहे फणस आणि खोबरं ते त्याच्यात टाकायचं. टाकल्यानंतर चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि त्याचा तो फणसाचा तो खरं त्याच्यामध्ये अरोमा असतो, सोबत खोबरं. चवीला अप्रतिम लागते ही डिश. सकाळी नाश्ता म्हणून, स्वीट डिश म्हणून जेवणात द्यायला किंवा नुसतं खाताना वरून तूप सोडायचं. अप्रतिम चव. आता हे सगळं एकजीव करून घेऊया मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण केशर घालतो आहे, चिमूटभर. केशराने रंग येणार त्याला पिवळा आणि अरोमा येणार. नंतर रंगासाठी थोडी हळद पण घालायची आहे. शेंगदाणे घातले. शेंगदाण्याच्या ऐवजी चारोळी, मनुका, काजू वगैरे तुम्ही घालू शकता. गूळ घालून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर वेलची जायफळ पावडर, झाकण ठेवून गूळ चांगलं त्याच्यामध्ये मेल्ट होऊन मिक्स झालं पाहिजे. गुळाच्या ऐवजी साखरही वापरू शकता, पण गुळाची चव अप्रतिम लागते. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं मला रंग कमी वाटतो म्हणून मी हळद घातली, नाही घातली तरी चालेल. तुम्ही केशर थोडं जास्त घाला, कसंही. केशर खरं तर मला दुधात थोडंसं भिजत घालून मग घातलं असतं ना, तर रंग चांगला आला असता. मी थोडंसं विसरली आयत्यावेळी, मग ते आठवलं, पण तोपर्यंत माझा तयार झाला होता पदार्थ. आता एक वाफ काढून घ्यायची हळद घातल्यानंतर. केक बनवायच्या भांड्यात मी थोडं तूप लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग गरम गरम चांगलं सेट करून घ्यायचं. ह्याला ते चांगलं थंडगार करायचं आहे. थंडगार झाल्यानंतरच त्याच्या वड्या पाडायच्या. त्यात थोडंसं टॅप करायचं, वरनं छान असं सगळीकडे लेवल करून घ्यायचा. वरून गार्निशिंग तुम्ही बदामाचे, पिस्त्याचे काप घालू शकता, म्हणजे त्याचं डेकोरेशन असं छान होतं, दिसायलाही चांगलं होतं. हा फ्रीजमध्ये ठेवून पण थंड करू शकता किंवा बाहेर रूम टेम्परेचरला थंड केला तरी चालतो. पण फ्रीजमध्ये ठेवला नाही एक 10-15 मिनटं की तो सेट चांगला होतो आणि त्याच्या वड्या चांगल्या पडतात. मी बाहेरच ठेवला होता, त्यामुळे थोडासा गरम होता. खायची घाई लागली होती सगळ्यांना, म्हणून मी पटापट त्याच्या वड्या करून त्याचा आस्वाद घेतला. वड्या करताना अलगद हाताने मोकळा करून घ्या,
आणि मग त्याच्या वड्या पाडा. म्हणजे ती वडी आहे ना अलगद उचलता येते. माझा थोडासा गरम असल्यामुळे थोडासा तो सेट व्हायला थोडासा वेळ अजून पाहिजे होता. तयार आहे आपलं फणसाचं सांदण. हाताने पण त्याला तुम्ही आकार देऊ शकता, कारण थोडा तो गरम आहे माझा. आणि आता हा आहे जो थंड केला फ्रीजमध्ये मस्तपैकी, वरून तूप सोडलं आहे. आणि आज आस्वाद घेऊया मस्त कोकण स्पेशल, मालवण स्पेशल फणसाचे सांदण किंवा धोंडस.